नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दिशा रेसिपीमध्ये दीप्ती तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पापलेट फ्राय. पापलेट कापायचं कसं आणि क्लीन कसं करायचं ह्याचा मी एक शॉर्ट बनवलेला आहे आणि त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आता त्यानंतर आपण त्या पापलेटना चांगलं मीठ लावून ठेवायचं अर्धा तास. मीठ असं 1 चमचा टाकायचं 2 पापलेटसाठी आणि त्याला असं हाताने हलवायचं आणि त्याला अर्धा तास ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण त्याला लावायला मसाला करणार. त्यामध्ये कोथिंबीर घेणार आहोत, 1 चमचा लाल मसाला, हळद अर्धा चमचा, 15-20 लसूण पाकळ्या, आल्याचा 1 तुकडा आणि आगळ नसेल तर आपण लिंबू पण घेऊ शकतो, लिंबूचा रस. ह्याचं वाटण करायचं. नंतर आपण जे पापलेट मीठ लावून ठेवलेलं आहे त्यांना थोडंसं पाणी सुटलेलं असतं, ते पाणी काढून टाकायचं आणि त्यामध्ये हे आपण जे वाटण केलेलं आहे ना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण पापलेटला मीठ लावलेलंच आहे ऑलरेडी. ते थोडंसं मीठ लावून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेव्हा पापलेटला आपण ते लावून घ्यायचं. जिथे आपण कापलं आहे ना तिथे आपण ते भरून घ्यायचं जरा मसाला आणि आपण त्याचं पोट पण क्लीन करून घेतलं तर त्यामध्ये पण आपण बोटाने मसाला भरायचा, म्हणजे ते भरलेलं पापलेट खूप छान लागतं. अशा प्रकारे त्यांना तुम्ही हे बघू शकता कशाप्रकारे मी मसाला लावला, तसं तुम्ही त्याला लावून घ्या. मसाल्याचं प्रमाण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. ज्यांना तिखट आवडतं त्याने मसाल्याचं प्रमाण जास्त घ्यावं आणि कमी तिखट लागतं त्याने कमी वापरावं. थोडासा काश्मीरी मसाला घातला तर अजून त्याला कलर खूप छान. आता आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा रवा घालायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. बेसन लावल्यामुळे काय होतं, तर आपण जे पापलेटला मसाला लावलेला आहे, मसाला त्यामध्ये भरलेला आहे, तो व्यवस्थित राहतो, तो बाहेर निघत नाही. चमचा हळद, 1 चमचा मसाला आणि मीठ अर्धा चमचा. मिठाचं प्रमाण टाकताना लक्षात ठेवा की आपण पापलेटला पण मीठ लावलं आहे आणि त्याच्या मसाल्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण समजून घाला. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा, आपण मगाशी मस्तपैकी पापलेटला ग्रेव्ही लावून ठेवलेले, मसाला लावून ठेवलेला, ते छानपैकी त्याला कलर आलेला आहे. हे अर्धा तास आपण असंच ठेवून दिलेलं आहे. आता त्याला आपण मस्तपैकी ह्या पिठामध्ये घोळायचं, असं घोळवून घ्यायचं. वरून त्याला मस्त पहिलं वरून लावून घ्यायचं पीठ, म्हणजे कसं वरचा मसाला परत निघत नाही. नाहीतर काय होतं, आपण वरून नाही लावलं तर परत ते आपण उलटं-सुलटं करतो ना, तो मसाला आपल्याच हाताला लागून परत बाहेर येतो. अशा प्रकारे पूर्णपणे ते पापलेटना पिठाचा कोट करून घ्यायचा. तर पॅन ठेवायचा मीडियम फ्लेमवर आणि त्यामध्ये तेल घालायचं आणि तेल जरा गरम झालं की हे 2 पापलेट आपण त्यामध्ये ठेवायचे फ्राय करायला. फ्राय करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण खूप फास्ट गॅसवर हे फ्राय नाही करायचे, नाहीतर ते वरच्यावरच ते पीठ जळलं जातं आणि आतून मच्छी कच्चीच राहते. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर नक्कीच ह्या शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काही मला सजेशन द्यायचं असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये मला त्याचं सजेशन द्या. हे बघा, आता हे अशा प्रकारे आपण ते पोझिशन चेंज करून घ्यायची त्याची, पण जरा हळूवारपणे करायचं, कारण अजून ते मासे नरम आहे, पापलेट ते नरम आहे ना, म्हणून पटकन असं फिरवायचं नाही, नाहीतर काय होणार, तो मसाला सर्व निघणार. अख्खं पापलेट असल्यामुळे ते जरा आपल्याला जास्त वेळ ठेवायला लागेल, कारण ते पूर्ण शिजलं पाहिजे. तर म्हणूनच मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवायचा आणि जर गरज वाटली तर आपण त्यामध्ये अजून तेल थोडंसं सोडू शकतो वरून आणि त्याची पोझिशन चेंज अशी करत राहायची. एक त्याला सपोर्टला दुसरा चमचा घेतला ना तर व्यवस्थितपणे आपण ते मोठं पापलेट पण छानपैकी टर्न करू शकतो. जवळजवळ 10 ते 15 मिनटं आपण हे पापलेट 2 वेळा वरच्या साईडने आणि 2 वेळा खालच्या साईडने असं फिरवलेलं आहे आणि आता हे जवळजवळ पापलेट आपलं पूर्ण फ्राय झालेलं आहे. वाव! सुंदर मस्त कलर आलेला आहे. असं हे पापलेट आणि त्याच्यासोबत लिंबूची एक फोड. आपलं कुरकुरीत पापलेट स्टार्टर रेडी. सुंदर, वाव! अशाच नवीन नवीन रेसिपीसह आपण नक्कीच भेटू. तोपर्यंत टेस्टी खा आणि हेल्दी राहा. थँक यू.